आज रात्री कसंही करून तुम्ही तुमच्या मित्राला आपल्या गावातील तळ्याजवळ आणा आणि त्याच तळ्यात तुम्ही गिरहा भूताला युद्धासाठी बोलवा. कसं ते मी तुम्हाला सविस्तर सांगेनच. त्याला मी सांगतो त्याप्रमाणे एक अट घाला आणि सर्व नियतीवर सोडा. पण काय गुरुजी? त्या बाग पासून सावध राहा. कोण आणि त्याचा काय संबंध? कळेल. हे तुझ्या बरोबर आपल्या याच गावातील गृहस्थ आहेत ना? हो. तुम्हाला तर त्या तलावाबद्दल सगळंच काही माहीत असेल. हो, मी याच गावातला. मला त्या तलावाबद्दल माहिती आहे. योग्य वेळ आल्यावर मी याला सगळं काही सविस्तर सांगेनच. ते दोघेही बरंच काही कोड्यात बोलत होते, पण प्रवासातील आमची मैत्री पाहता मी त्या माणसाच्या बोलण्यावर नक्कीच विश्वास ठेवू शकत होतो. गुरुजींनी एक छोटी काचेची बाटली त्याच्याकडे दिली. त्यात पाण्यासारखं काहीतरी दिसत होतं. कदाचित पाणीच असावं. आमच्या मदतीला तुम्ही नाही येणार गुरुजी? मी विचारले. नाही, ही लढाई तुमची आहे, असं म्हणत गुरुजींनी स्मित हास्य दिलं. सगळं काही गोंधळात टाकणारं होतं. आम्ही काही वेळानंतर त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांचा निरोप घेतला. आम्हाला सूर्य मावळल्यानंतरच तिथे पोहोचायचं होतं, पण हॉस्पिटलमधून नयनची सुटका जरा कठीणच वाटत होती. आम्ही दोघेही लगेचच हॉस्पिटलमध्ये पोहोचलो. दुपारचे साधारण 3 वाजले होते. मी विशालला सर्वात आधी भेटलो. तो सुद्धा मला पाहून खुश झाला. मी त्याला नयनच्या तब्येतीविषयी विचारलं. ज्याची मला भीती होती तेच घडत होतं. नयनची तब्येत अजूनच खराब होत चालली होती. मी थेट डॉक्टरांशी बोललो. नयनच्या अजून बऱ्याच टेस्ट व्हायच्या बाकी होत्या. काहींचे रिपोर्ट्स यायचे होते. मी नयनच्या डिस्चार्ज बद्दल डॉक्टरांना विचारले. ते माझ्यावर अक्षरशः भडकलेच. तुम्ही बघताय ना पेशंटची काय परिस्थिती आहे ती, आणि तुम्ही त्याला घरी न्यायचं बोलताय? कोण बोललं मी त्याला घरी नेणार आहे? मी त्याला चांगल्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जात आहे. मी जरा सारवासारव करू लागलो. तुम्ही कोणाला फसवत आहात? इथे जवळपास बाकी दुसरं कोणतंच हॉस्पिटल नाही. मी त्याला गावाबाहेर घेऊन जात आहे. मी त्या डॉक्टराशी खूप वाद घातला. शेवटी आमच्या जबाबदारीवर ते नयनला डिस्चार्ज द्यायला तयार झाले. दुपारचे 4 वाजले होते. हॉस्पिटलच्या लीगल फॉर्मॅलिटीज पूर्ण करून आम्ही साधारण 6 वाजता तिथून निघणार होतो. तोपर्यंत मी विशालला तिथल्या त्या गावातील घटनांबद्दल, त्या गुरुजींबद्दल सांगू लागलो. पुढे काय करायचं आहे याचीही मी त्याला पूर्ण कल्पना दिली. घड्याळात 6 वाजले तसे आम्ही लगेचच नयनला गाडीत बसवले. नयनमध्ये उभं राहण्या इतकीही ताकद उरली नव्हती. गाडी मी चालवत होतो. माझ्यासोबत तो माणूस मला रस्ता दाखवत होता आणि पाठी विशाल नयन सोबत बसला होता. जवळजवळ 1 तासाने आम्ही त्या तलावाजवळ पोहोचलो. तिथलं दृश्य फार भयानक वाटत होतं. सगळीकडे आधीच जंगल सदृश्य भाग होता. त्यातच त्या तलावात भरपूर पाण्यातील झाडे वाढली होती. तो तलाव कमी पण दलदलच जास्त वाटत होती. तो परिसर एकूणच खूप विचित्र दिसत होता. म्हणजे एवढी झाडं असूनही तिथे एकही पक्षी मात्र वावरताना दिसत नव्हता. तिथे गारवा होता, पण वाऱ्याने झाडाचं साधं एक पानही हलत नव्हतं. तिथे नक्कीच कसली तरी अदृश्य शक्ती होती. मला ती दिसत नसली तरी स्पष्ट जाणवत होती. सूर्य एव्हाना संपूर्ण मावळला होता. मी ते गिरहा भूताचे केस त्या बाटली सहित त्या तलावाजवळ घेऊन आलो. एकदा देवाचं नाव घेऊन
मी त्या बाटलीचं झाकण एका झटक्यात उघडलं आणि जोराचा वारा वाहू लागला. मी क्षणाचाही विलंब न करता गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे ते केस माझ्या हातात घेतले आणि त्या गिरहा भूताला आवाहन केले. बाटलीतून निघालेला तो वाऱ्याचा झोत त्या तलावात शिरला आणि पाण्यात एक मोठा तवंग निर्माण झाला. जणू काही पाण्यात धान्याचं एखादं पोतच टाकलं आहे. काही कळायच्या आतच तलावातून एक विद्रूप चेहरा बाहेर आला. तो गिरहा भूत होता. माझे केस मला परत दे. हो देईन, पण त्याआधी तुला माझं एक काम करावं लागेल. जर तू माझ्याकडून तुझं कोणतंही काम करून घेतलंस आणि मग मला चुकूनही माझे केस परत मिळाले तर तुला माहित नाही मी काय करू शकतो ते. हो, मला माहित आहे. जर तुला तुझे केस परत मिळाले तर तू माझा जीव घेऊ शकतोस. मग तरीही तू मला तुझं काम सांगत आहेस? हो, कारण ते फक्त माझ्या एकट्याच्या फायद्याचं नाही तर तुझ्याही तितकंच फायद्याचं आहे. हे ऐकताच तो विद्रूप चेहरा जोरजोरात हसू लागला. माझ्या फायद्याची या जगात अशी कोणतीही गोष्ट नाही. एक गोष्ट आहे. कोणती? सूड. मी विशालला इशारा केला. विशालने नयनला गाडी बाहेर काढलं. नयन धडपडून खाली पडला. या शक्तीला, या जोड नावाच्या भूताला तू हरवून दाखव. मी तुला तुझे केस परत करीन. गिरहा पाण्यातून कमरे एवढा बाहेर आला. हा तोच आहे ज्याने तुला हरवलं होतं. हा तोच आहे ज्यामुळे तू आता माझ्या ताब्यात आहेस. गिरहा रागाने कापत होता. त्याला माझं बोलणं सहन होत नव्हतं. तिथे नयनला काहीतरी होऊ लागलं. तो अचानकच स्वतःच्या पायांवर उभा राहिला. नयनने समोर तलावाजवळ पाहिलं. त्याचेही डोळे आग ओकत होते. नयनमधील जोडभूत आता प्रथमच त्याचं रूप सर्वांना दाखवत होतं. नयन धावत तलावाजवळ गेला. त्याने सरळ गिरहा भूतावर उडी मारली. त्यांतील युद्धाला आता खरी सुरुवात झाली होती. त्या परिसरातील शांतता आता संपूर्ण नष्ट झाली होती. ते दोघेही एकमेकांच्या जीवावर उठले होते. पण नयनमधील जोडभूत अजूनही गिरहावर वर चढ होतं. तलावातील त्या चिखल सदृश्य पाण्यात या दोघांची झटापट चालू होती. अर्ध्या एका तासाने अचानकच सगळं शांत झालं. पाण्यातून कोणीतरी बाहेर येत होतं. आम्ही टॉर्चच्या उजेडात पाहिले तर तो नयन होता. म्हणजे गिरहा. मी माझ्या हातात पाहिले तर त्या केसांची अक्षरशः राख झाली होती. जोडभूत अजूनही नयनच्या शरीरात होतं. सगळं काही इतक्या लवकर संपलं. पण मग या जोडभूताला कसं आणि कोण हरवणार? इतक्यात नयनच्या पाठून एक गावकरी धावत आला. त्याने नयनवर पाठून हल्ला केला. तो सरळ नयनच्या पाठीवर बसला. त्याने अक्षरशः नयनला जागेवरच लोळवले. तो फारच हिंस्र वाटत होता. तो कोण होता आणि अचानकच कुठून आला काहीच कळत नव्हतं. मी पुढे सरसावलो, पण आमच्या बरोबर असलेल्या त्या माणसाने माझा हात घट्ट पकडला. हे नक्की काय चाललं होतं? त्यांच्यातील झटापटीत तो गावकरी अचानकच जोरात किंचाळला. काही कळायच्या आतच नयन तिथे बेशुद्ध झाला होता. काय म्हणजे ते जोडभूत जे गिरहाला जमलं नाही ते एका सामान्य गावकऱ्याने केलं? पण कसं?
पण हे इथवरच थांबलं नाही. तो गावकरी आता नयनला खेचत त्या तलावात आत घेऊन जात होता. चला वाचवा त्याला, असं म्हणत आमच्या बरोबर असलेल्या त्या माणसाने गुरुजींनी दिलेली काचेची बाटली बाहेर काढली. त्यातील पाणी त्याने त्या गावकऱ्यावर शिंपडले. तशी त्याच्या शरीराची आग होऊ लागली. त्याने नयनला सोडले. मी आणि विशालने लगेचच नयनला खेचत पाण्याबाहेर आणले. तुम्हाला मी सोडणार नाही, असं म्हणत तो पाण्यात गेला. आम्ही नयनला घेऊन गाडीपाशी आलो. माझ्या डोक्यात प्रश्नांचे वादळ घोंगावत होते. तो गावकरी कोण होता? तो पाण्यात का गेला? तो गिऱ्हा तर नव्हता ना? आणि त्याने इतक्या सहज जोडभूताला कसे हरवले? शांत हो, मी तुला सगळं काही सविस्तर सांगतो, आमच्या सोबत असलेला तो माणूस म्हणाला. तो पुढे सांगू लागला. तो गावकरी काही महिन्यांपूर्वीच इथे मरण पावला होता. म्हणजे मग हे त्याचं भूत होतं? पण ते इतकं ताकदवान कसं? नाही रे पोरा, आधी मला सगळं नीट सांगू तर दे. या तलावाजवळ अंधार पडल्यावर कोणीही फिरकत नाही, कारण इथे पाकभूताचा वावर आहे. ते भूत अतिशय भयानक दिसतं. ते तलावाजवळ येणाऱ्या व्यक्तीवर हल्ला करतं. त्याला मारून ते त्याला तलावात खोल घेऊन जातं. ते एखाद्या हिरव्या राक्षसाप्रमाणेच विचित्र दिसतं. त्याने शेवटचं ज्याला मारलेलं असतं त्याचं रूप ते घेतं. त्या गावकऱ्याला काही महिन्यांपूर्वीच या पाकभूताने मारलं होतं, म्हणून आता तो त्याचं रूप घेऊन इथे आला होता. या सगळ्याची पूर्वकल्पना गुरुजींना होती. जर तुझ्या मित्रातील जोडभूत हरला असता तर गिऱ्हा तुम्हाला जगू देणार नव्हता, आणि जर गिऱ्हा हरला असता तर जोडभूत कधीही नयनच्या शरीराचा ताबा सोडणार नव्हता. यावर एकच पर्याय होता, युद्धात दोघांचाही मृत्यू. पण हे अशक्य होतं. त्यासाठीच या पाकभूताची मदत घेणे गरजेचं होतं. या पाकभूताशी आमचा बरेच वर्ष सामना होत असल्याने गुरुजींना त्याची कमजोरी माहीत होती. गिऱ्हा आणि जोडमध्ये कोणीही जिंकलं तरी शेवटी या युद्धात शेवटचा विजय हा पाकभूताचाच होणार हे निश्चित होतं. म्हणून गुरुजींनी हा तलाव निवडला. खरं तर गुरुजींनी नकळत एका अर्थाने आपली खूप मदत केली. मला वाटतं आपण आता इथून निघायला हवं. ते मंतरलेलं पाणी त्या पाकभूताला जास्त वेळ अडवून ठेवू शकत नाही, आणि ते भूत गिऱ्हाप्रमाणे फक्त पाण्यात राहत नाही, तर ते पाण्याबाहेरही शिकार करू शकतं. त्यालाही शत्रू किंवा मैत्रीच्या भावना समजत नाहीत. त्यामुळे आपण इथे सुरक्षित नाही. आम्ही लगेचच गाडीत बसलो आणि आमची गाडी पुन्हा त्या माणसाच्या घराकडे वळवली. हा आमचा रात्रीचा प्रवास आम्ही इथेच थांबवणार होतो का, की ही आमच्या प्रवासाची फक्त सुरुवात ठरणार होती? पाहायला विसरू नका पुढचा भाग.